सरकारान प्लास्टिकाचेर बंदी घाल्या अशें आसून लेगीत पणजे बाजारात मात कांय बाजारकार अजूनय प्लास्टिक पोतयांचो वापर करतना दिश्टी पडटात। प्लास्टिक पोतयांचो वापर आतां दिसपट्टो जाला, पूण सरकारान लोकां मदीं जागृताय करून लोकांक कपड्याच्यो पोतयो वापरपाक लावच्यो अशेंय कांय जाण उलोवन दाखयतात। आयकात तांचें म्हणणें। लोकांची सवय बदलायला लागेल आणि सवय बदलण्यासाठी सरकारने काय करावं असं खरं म्हणजे गरज नाही आहे, पण सबसिडाईज रेटमध्ये अगदी स्वस्तात त्यांना कापडी पिशव्या किंवा काही गृहउद्योग किंवा अशाच काही गरीब लोकांना ह्या पिशव्या बनवण्याचं काम देऊन त्यातून त्यांना पण उत्पन्न होईल आणि लोकांना पण ती सवय लागून जाईल। प्लास्टीक यूज करता म्हणजे कितें ते भायर वता न्ही ते ताका जेन्ना पळय उडयले ते गटारान बी ते गोरवां खाता आनी ती मागीर पोटान वता। ओके, प्लास्टिक कित्या खातीर यूज करप ना अंकल? प्लास्टीक यूज करप ना म्हणजे इट इज नॉट डिस्ट्रक्टेबल, म्हणजे ते डिस्ट्रॉय करपाक जायना, त्या खातीर एक ते हें करप आणि एनवायरमेंटाकूय आनी एनवायरमेंटाक बरी पडटा। आपण सगळ्यांनी जर प्लास्टिक बॅग न वापरता अशा प्रकारच्या कॉटनच्या बॅग्स वापरल्या तर पर्यावरणाची हानी होणार नाही। आणि तुम्हाला माहिती असेल तर ना प्लास्टिक बॅग गायी वगैरे सगळ्या खातात आणि त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतो। इवन ना गटारामध्ये प्लास्टिक बॅग जमतात आणि पाण्याचा निचरा बरोबर होत नाही। अशा वेळेला तुम्ही जर कॉटनच्या बॅग वापरल्या तर प्लास्टिक इकडे तिकडे कोणी कॉटनच्या बॅग टाकणारच नाही, कारण त्याचं महत्त्व सगळ्यांना माहिती आहे आणि कारण आपण वी आर स्पेंडिंग सो मच मनी ऑन दिस। सो आपण जर प्लास्टिक बॅग नाही वापरल्या तर आपल्याला ना सगळ्यांना त्याचा फायदा होईल, आपोआप आपला देश चांगला होईल। सगळ्या गोष्टी जर चांगल्या झाल्या आणि सगळ्याचा निचरा जर व्यवस्थित झाला तर मला असं वाटतं की आपणच आपल्या देशाचे नागरिक आहोत आणि आपण जरी काळजी घेतली तर आपल्याला लोक जे बाहेरून येतात इथे आणि इकडे तिकडे कचरा बघतात आणि त्याच्यामुळे कसं होतं की ती आपली जी इमेज बाहेरच्या देशात जाते ती खूप वाईट जाते। एवढं छोटीशी जर तुम्ही आपण सगळ्यांनी खबरदारी घेतली तर मला वाटतं आपलं भवितव्य, आपल्या सगळ्यांचं भवितव्य खूप चांगलं आहे। गोमंतक टीव्ही खातीर पणजेच्यान वर्षा आश्वेकर।